हो केरळ म्हणू रे केरळ नव्हते केरळ म्हणजे केरळ केरळ म्हणजे केरळ जाता केरळ म्हणजे कितें बीटरूट ना ते कॅरेट म्हणजे कसल्या रंगांचा काय जाय खबर आम कॅरेट म्हणा कितें रंगीला म्हण कॅरेट म्हणजे कितें ना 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 ड्राय दे होय रे होय रे मातो पुरो चोय हे आणि इलें घाल फाट्या ते घेता आणि इलें घाल रे धावपा ना रे ते गेले झाला आणि इलें काय टाको मारपाचे हा Hey Kiaro, I made you, and darling I love you. La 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 la, la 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 la. Hey Kiaro, I made you.